नमस्कार, मी सिद्धनाथ गानू आणि मी ऋजुता लुकतुके. बीबीसी विश्वमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूया आजच्या आपल्या हेडलाईन्स पासून. अमेरिकेत कडाक्याची थंडी, तापमान उणे 40 अंशांपर्यंत घसरण्याची शक्यता. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात. जाणून घेऊया शेतकऱ्यांच्या काय आहेत बजेटकडून अपेक्षा. धर्मांतराच्या भीतीने पाकिस्तानातल्या काही हिंदूंनी उभारल्या आहेत हिंदू शाळा. बीबीसीचा खास रिपोर्ट. व्हेनेझुएलात राजकीय अस्थिरता कायम. राष्ट्राध्यक्ष मादुरोंना हटवण्यासाठी लष्करासोबत गुप्त बैठका झाल्याचा विरोधकांचा दावा. आणि पाहूया चाकोरी बाहेर पडून डीजे बनलेल्या नेपाळच्या सुष्मिताची कहाणी. आणि या सगळ्या बातम्यांकडे आपण वळणारच आहोत, पण सुरुवातीला जगभरात सुरू असलेल्या हवामान बदलांचा आढावा घेऊया. अमेरिकेच्या मिशिगन, इलिनॉय, ओहायो या राज्यांना थंडीचा प्रचंड तडाखा बसलाय. आर्क्टिक भागातून आलेल्या अतिथंड वाऱ्यांनी अमेरिकेला अक्षरशः झोडपून काढलंय. इंग्रजीत यालाच पोलार व्होर्टेक्स असं म्हणतात. अमेरिकेच्या अनेक भागात जनजीवन ठप्प झालंय आणि तापमान उणे 30 अंशांपर्यंत खाली घसरलंय. दाट धुक्यामुळे डझनावारी अपघात झालेत. शाळा, उद्योगधंदे आणि कार्यालयंसुद्धा बंद आहेत. वाहतूक सुद्धा ठप्प झाली आहे. बीबीसीचा हा एक खास रिपोर्ट बघूया. अमेरिकेत मिशिगनमध्ये हे असं गडद धुकं पसरलंय. ध्रुवीय वाऱ्यांमुळे तापमान इतकं खाली गेलंय की गेल्या 50 वर्षातली सगळ्यात कडक थंडी तिथले लोक अनुभवत आहेत. काही ठिकाणी तर पारा उणे 30 डिग्री सेल्सिअस पर्यंत खाली आलाय. अंटार्क्टिकापेक्षा जास्त थंडी सध्या अमेरिकेत आहे असंच म्हणावं लागेल. माझ्या चष्म्यावर दिसतंय तुम्हाला, हे फक्त धुकं नाहीये, त्याचा बर्फ झालाय आणि परिस्थिती आणखी वाईट होणार आहे. ध्रुवीय वादळामुळे आर्टिक वाऱ्याची दिशाच बदलली आहे आणि ते अमेरिका आणि कॅनडाच्या दिशेने आलेत. 1.5 कोटी लोकांना त्याचा तडाखा बसलाय. अमेरिकेत इलिनॉय, विस्कॉन्सिन आणि मिशिगनमध्ये आणीबाणी लागू केली गेली आहे. तापमानामधले असे टोकाचे चढउतार तब्येतीला अपायकारक आहेत. लोकांनी हवामानातलं गांभीर्य लक्षात घ्यावं, त्यांना ते समजवून सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे. लोकांनी घराबाहेर पडणं टाळावं, पण अत्यावश्यक सेवा देणाऱ्या लोकांना बाहेर पडावंच लागेल, त्यांनीही काळजी घ्यावी. कडाक्याच्या थंडीमुळे काही मृत्यू सुद्धा ओढावलेत. काही राज्यांमध्ये थंडीपासून बचाव करणारी निवारा केंद्र सुरू केली गेली आहेत. मिनिपोलिस मध्ये पोलिसांनी लोकांना हातमोजे वाटलेत. शाळा, सरकारी कार्यालय, उद्योगधंदे बंद आहेत. हवाई वाहतूक आणि सार्वजनिक वाहतूक सुद्धा ठप्प झाली आहे. शिकागोमध्ये रेल्वे रूळ गारठून जाऊ नयेत यासाठी लोकांनी चक्क ते पेटवले. मिशिगनमध्ये ग्रँड रॅपिड्स भागात सगळीकडे पांढरं धुकं होतं आणि त्यामुळे रस्त्यावर अनेक गाड्यांचे अपघात सुद्धा झाले. या ध्रुवीय थंडीमुळे अमेरिकेतलं जनजीवन ठप्प झालंय. शास्त्रज्ञांनी तर इशारा दिलाय की परिस्थिती आणखी काही दिवस अशीच राहील. याला ग्लोबल वॉर्मिंगची पार्श्वभूमी सुद्धा आहे, कारण तापमान वाढ अशीच राहिली तर या घटना सातत्यानं होण्याची शक्यता आहे. आता ज्या शीतवाऱ्यांबद्दल आपण बोलतोय ते नेमके कुठून येतात तेही आपण बघणार आहोत. या नकाशात आपल्याला ते दिसेल. अंटार्क्टिकामधले शीतवारे हे ध्रुवीय वादळामुळे अमेरिकेच्या दिशेने सरकत आहेत आणि इथले दक्षिणेतली आणि पश्चिमेतली जी राज्य आहेत त्यांना त्याचा फटका बसतोय. आणखीन 2 दिवस तापमान असंच राहणार आहे आणि ह्या राज्यांमधल्या 25 कोटी लोकांना त्याचा फटका बसणार आहे असा अंदाज आहे. काही भागात हे तापमान उणे 40 अंश सेल्सिअसपर्यंत खाली जाईल असा सुद्धा अंदाज आहे. आता बीबीसीचे प्रतिनिधी क्रिस बकलर सध्या शिकागोमध्ये आहेत, त्यांच्याकडनंच आपण तिथे काय परिस्थिती आहे ते सुद्धा जाणून घेऊया. Now there's snow and there's ice, and as you just mentioned there, if you take a look behind me, you will see that the river is completely सगळीकडे बर्फच बर्फ आहे आणि माझ्या मागे आहे ती नदी आहे जी पूर्णपणे गोठली आहे. हाडं गोठवणारी थंडी हे वर्णनही या थंडीसाठी कमीच आहे. माझा चेहरा, कान, बोट सगळं गारठलंय. मी सगळ्या प्रकारची काळजी घेतलीय तरीही असा गारठलोय आणि हेच लोकांसाठी काळजीचं कारण आहे. एखाद्याच्या आयुष्यात एकदाच असा अनुभव येऊ शकतो. माझ्याकडे हा थर्मास मग आहे, त्यात पाणी आहे. मी ते हवेत उडवलं तर चक्क बर्फ होऊन खाली पडतंय. लोकांना फक्त एकच सल्ला आहे, घरीच राहा, बाहेर पडू नका. जिथं आहात तिथं सुरक्षित राहा. आता अमेरिकेत ही परिस्थिती आहे तर जगाच्या दुसऱ्या कोपऱ्यात, दुसऱ्या खंडात बरोबर ह्याच्या उलटी परिस्थिती आहे. ऑस्ट्रेलियात चक्क उष्णतेची लाट आहे. जंगलांना आग लागली आहे, काही ठिकाणी दुष्काळ सुद्धा पडलाय.
दक्षिण ऑस्ट्रेलियात ॲडलेड शहरात तापमान 46 अंश सेल्सिअस इतकं वाढलं आहे. ऑस्ट्रेलियात शहरी भागात नोंदलेलं हे सगळ्यात जास्त तापमान आहे. लहान मुलं मात्र याचा आनंद लुटताना दिसत आहेत. आता ऑस्ट्रेलियामधली सध्याची परिस्थिती काय आहे याबाबत थेट सिडनीहून बीबीसी मराठीला अधिक माहिती दिली रश्मी पटवर्धन कोराणे यांनी. खरं सांगायचं तर लोकल्सना समर प्रचंड आवडतं. दे नेवर कम्प्लेन अँड दे आर वेल प्रिपेअर्ड. ते थ्रू आउट द इयर हेल्थची काळजी घेतच असतात. शिवाय अथॉरिटीज आम्हाला इथे लोकल्सना यू नो वी आर वेल इन्फॉर्म्ड. बेसिकली जर कुठल्याही भागामध्ये तापमान जर अति गरम किंवा अति थंड होणार असेल तर आम्हाला आधी कळवलं जातं. रस्तोरस्ती हायवेजवरती बुशफायर्सची किती शक्यता आहे त्याचे मीटर्स असतात. बुशफायर हा खूप मोठा धोका आहे इथे प्रचंड झाडी असल्यामुळे. आणि मुख्यतः सगळ्या भागात निलगिरीचं प्रमाण झाडांचं प्रमाण जास्त आहे त्यामुळे पटकन पेट घेतात. अपार्ट फ्रॉम दॅट येस पीपल वर्क हार्ड फॉर गेटिंग गुड बीच बॉडीज. सो समर म्हटलं की लगेच लोक बीच जवळ एनी वॉटर बॉडी आणि स्विमिंग पूल्स वगैरे तुडुंब भरलेले असतात. बऱ्याच साथी निर्माण होतात या काळामध्ये कारण वेदर फ्लक्चुएट्स लाईक क्रेझी. समटाईम्स लाईक टुडे आत्ता तुम्हाला जाणवणार नाही की दुपारी इथे 38 degrees होतं, आत्ता 22 ते 23 आहे. बिकॉज ऑफ विच आजार आणि व्हायरसेस खूप स्प्रेड होतात. आणि या बातमीनंतर पाहूया जगभरातील इतरही काही घडामोडी पण थोडक्यात. स्वतःला व्हेनेझुएलाचे अध्यक्ष म्हणून घोषित केलेले ख्वान ग्वाइडो यांनी म्हटलंय की निकोलस मदुरो यांना हटवण्यासाठी विरोधी पक्षाच्या देशाच्या लष्करासोबत गुप्त बैठका सुरू आहेत. न्यूयॉर्क टाईम्समध्ये लिहिलेल्या एका लेखात ग्वाइडो यांनी सत्ता पालटासाठी लष्करी पाठिंब्याची गरज असल्याचं म्हटलंय. चीनमधल्या जवळपास 300 listed companies 2018 आपल्या आर्थिक अहवालात जबरदस्त तोटा दाखवणार आहेत असं चीनच्या सरकारी माध्यमाने म्हटलंय. जाणकारांचं म्हणणं आहे की या कंपन्या दबावाचा सामना करत आहेत. गेल्या 30 वर्षांच्या तुलनेत चीनचा आर्थिक विकास दर सुद्धा मंदावलाय. पुढच्या बातमीकडे वळणार आहोत. इस्लाम हा पाकिस्तानचा राष्ट्रीय धर्म आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. इथल्या शाळांमध्येही इस्लाम धर्माचं शिक्षण दिलं जातं. आणि नेमक्या याच गोष्टीमुळे पाकिस्तानमध्ये आता धर्मांतराच्या भीतीने काही हिंदूंनी एकत्र येऊन हिंदू मुलांसाठी वेगळ्या शाळा तयार केल्यात. ओम भूर भावा सहा तात सवितार वरेनियो. अगर इस्लामियत पढ़ेंगे तो अपने मजहब की कोई खबर नहीं होगी इनको. जब वो बड़े होते हैं तो उनको मौलवी से अगर उनको तबलीग करते हैं तो वो ज़ाहिर बात है उनके ज़ाहिर में तो फिट होती है तो वो ऑटोमेटिकली वो मुसलमान हो जाते हैं. मेरा नाम दयालू राम है. मैं चक नंबर 187 से ताल्लुक़ है. फ़कीर भगत फैमिली से ताल्लुक़ रखता हूँ. तो सेवा स्कूल में एक टीचर हूँ. अक्सर जो है ना इधर मुसलमान होती हैं लालच पे. बरादरी से कुछ झाड़ पटाड़ हुई है तो वो मुसलमान हो जाते. चंद दिनों के लिए रहते हैं उधर. अगर अच्छी खासी मिल गए पैसे उधर रह जाते हैं फिर वापस आ जाते हैं. रमेश जयपाल या समाज सेवकांच्या मदतीने दयालू राम हिंदू मुलांसाठी स्वतंत्र शिकवणी घेतात. सरकारी शाळांमध्ये हिंदू मुलांना इस्लाम धर्माचं शिक्षण घ्यायला भाग पाडलं जातं असं ते सांगतात. उधर इस्लामियात पढाई जाती है. हमारे मजहब की जो है ना उधर कोई चीज़ नहीं पढ़ाई जाती क्योंकि ना तो वो टीचर होता है ना कोई गवर्नमेंट का कोई इस तरह का है कोई शेड्यूल. पंजाब सरकारकडे अशी एक तक्रार आली आहे पण सरकारचं म्हणणं आहे की बिगर मुस्लिम मुलांसाठी इस्लाम धर्माच्या शिक्षणाच्या तासाला पर्याय दिलाय. मेरे पास एक केस आया था वो नॉन फॉर्मल स्कूल का था. लियाकतपुर है मेरे ख्याल से जगह रहीम यार खान के अंदर और उसके ऊपर बात अभी हो रही है. आई मीन केस वो चल रही इंक्वायरी चल रही है. And that's the reason I cannot talk about it, kyunki inquiry us pe chal rahi hai. Aur aap dekhna ki within days it will be settled. Jo system banaya hua hai main aapko zara bata dun ki jahan pe islamiyat padhai ja rahi hai aur wahan pe bachcha kisi aur religion ka hai to usko ethics padhaya ja raha hai aur wahan pe uske liye non muslim teacher bhi rakha hua hai for those children. Everywhere that I know abhi tak koi complaint nahi aayi magar meri sabse ye request hogi ki agar kahin pe ye ho raha hai please mere paas aaye mujhe bataye. वहाँ के जो CEO हैं डिस्ट्रिक्ट के उनको बताएं और मेरे पास ये कंप्लेंट लेकर आए. इट विल बी रेप्रिमेंडेड राइट अवे. थोड्याच वेळात परत येतोय बीबीसी विश्वमध्ये. नवा दृष्टिकोन अनंत शक्यता.
बीबीसी न्यूज मराठी, तुमचं विश्व समृद्ध करा. नमस्कार, तुम्ही पाहताय बीबीसी विश्व. उद्या अर्थसंकल्प सादर होणार आहे, आज अधिवेशन सुरू झालंय आणि साहजिकच सगळ्यांची नजर उद्या काय घडतंय त्यावर आहे आणि शेतकऱ्यांच्या सुद्धा या अर्थसंकल्पाकडनं साहजिकच अपेक्षा आहे. पहिली महत्त्वाची मागणी त्यांची जी आहे ती म्हणजे शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि दुसरं म्हणजे शेतकऱ्यांना पेन्शन सुद्धा हवंय. अल्पभूधारक म्हणजे 5 एकरपेक्षा ज्यांची शेती कमी आहे अशा शेतकऱ्यांच्या मागण्या या रिपोर्टमध्ये बघूया. भिवंडीच्या चिराटपाडा गावातले तरुण शेतकरी कैलास धामणे यांची 3 एकर शेती आहे. पण उत्पादन खर्च आणि मिळकत याचा मेळ बसत नसल्याने यंदा त्यांची भेंडीची शेती करपून गेली. की मी 50,000 रुपये खर्च करून भेंडीची लागवड केली होती. मला ट्रान्सपोर्टेशन चार्जेस 5 रुपये पडलं पर किलोच्या मागे आणि मला तिथे मार्केटमध्ये गेल्यानंतर 2 रुपये किलोने भाव मिळत होता. तर मी कसं काय घेऊन जाणार, म्हणजे मला पर केजी 3 रुपयाचा लॉस होत होता. मी माझी पूर्ण जी शेती होती भेंडीची मी काढली नाही, ती जागेवर जळाली, माझं 50,000 रुपयाचं नुकसान झालं तिथे. अशा प्रकारे शेतकऱ्यांची गव्हर्नमेंटवरून पॅकेज जाहीर करतो, प्रत्यक्ष शेतकऱ्याला काही मिळत नाही. शेती तोट्यात करावी लागते, त्यामुळे बाजारभावाची हमी असेल तर त्याचा फायदा छोट्या शेतकऱ्यांना होईल असं कैलास यांना वाटतं. का मिळत नाही तर कारण गव्हर्नमेंटच्या ज्या रूल्स रेग्युलेशन्स आहेत, मार्केट यार्ड ज्या आहेत, त्याच्यामध्ये शेतकरी जेव्हा माल घेऊन जातो तेव्हा त्याचा माल 2 रुपयांनी खरेदी केला जातो आणि व्यापारी लोक त्याला विकताना 50 रुपयांनी विकतात. म्हणजे एवढा डिफरंट आहे मध्ये. हा कशामुळे आहे, ते गव्हर्नमेंटमुळे आहे. गव्हर्नमेंटने याच्यात कंडिशन्स नाही घालून दिल्या व्यापाऱ्यांना. व्यापारी लुटतात शेतकऱ्यांना, जबरदस्ती करतात. कैलासाने 2008 IT क्षेत्रातली नोकरी सोडली आणि शेतीची वाट धरली. पण आता त्यांना त्याचं वाईट वाटतंय. शेतकऱ्याच्या पोराने शेतीच केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. पण त्याला गव्हर्नमेंटने तेवढा सपोर्ट केला पाहिजे, तेवढ्या त्याला फॅसिलिटी दिल्या पाहिजेत, तेवढ्या त्याला पॅकेजेस दिले पाहिजे. म्हणजे शेतीसाठी जे पॅकेजेस आहेत दिले पाहिजेत, म्हणजे त्याच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. जसं सिद्धनाथ तू मगाशी म्हटलास, उद्या बजेट आहे. बजेटमध्ये देशाची आर्थिक धोरण स्पष्ट होत असतात आणि त्याचा थेट परिणाम महागाईवर होत असतो आणि आपल्यासुद्धा रोजच्या बजेटवर त्याचा परिणाम होतच असतो. याचाच हिशोब लावण्यासाठी आम्ही एक बजेट कॅल्क्युलेटर तयार केला आहे. रोजच्या वस्तूंचा भाव कसा बदलतो आहे तुमच्या ह्याच्यावर त्याचा काय परिणाम होणार आहे, विनायक तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे हा कॅल्क्युलेटर वापरायचा कसा ते. आपण पेट्रोल घेऊया. चला, पेट्रोल घेतला. 77 रुपये मुंबईमध्ये पेट्रोलचा जर भाव असेल तर थोडं वर गेलो. बघा, या 3 गोष्टी आहेत. 2018 77 रुपये जर पेट्रोलची किंमत असेल एका लिटरला, 2014 ती किंमत होती 73 रुपये आणि 2009 ही किंमत होती 45 रुपये. म्हणजे 2009 तुलनेत 2018 आणि 2019 32 रुपयांनी पेट्रोल महागलेलं आहे. हे कॅल्क्युलेटर तुमच्या फोनवर असेल, तुमच्या वेबसाईटवर असेल, बीबीसी मराठीच्या वेबसाईटवर हे बजेट कॅल्क्युलेटरवरनं तुम्ही ही किंमत कॅल्क्युलेट करू शकता. दुसरी त्यातली एक मस्त गोष्ट आहे आणि ती म्हणजे 2018 जर 1 लिटर पेट्रोल आपल्याला 77 रुपयामध्ये मिळत असेल तर 2009 1.70 लिटर पेट्रोल हे आपल्याला त्याच 77 रुपयाच्या किमतीत मिळालं असतं. म्हणजे बघा डिफरन्स किती होत गेलेलं आहे आणि आता पेट्रोल किती महाग झालं आहे. हे आम्ही कॅल्क्युलेट कसं केलं आहे तर हे आम्ही इन्फ्लेशनवरनं कॅल्क्युलेट केलं आहे. 2006 ते 2018 हा प्रवास आहे आणि इन्फ्लेशनवरनं हे मेकॅनिझम संपूर्ण कॅल्क्युलेट होतं. एकच गोष्ट कशाला, आपण दुसरी पण गोष्ट बघूयात. आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे अंडं किंवा दूध आपण बघूयात. बघा, 1 लिटर दूध जर आपण पाहिलं 42 रुपये किंमत असेल, थोडं वर जाऊ, 42 रुपये लिटर हे गाईचं दूध समजा आहे तर 2018 आत्ताची ही 42 रुपयाची किंमत आहे. 2014 ही किंमत होती 36 आणि 2009 ही किंमत होती 21. म्हणजे जवळपास दुपटीने दुधाचे दरसुद्धा वाढलेले आहेत. थोडं वर जाऊ, 2018 एक लिटर आपल्याला 42 रुपयांमध्ये मिळतंय. 2009 जर आपण थोडे मागे गेलो, 2014 1.16 लिटर आणि 2009 1.97, म्हणजे जवळपास 2 लिटर दूध हे आपल्याला 2009 मिळालं असतं. म्हणजेच काय तर किंमत दुपटीने वाढलेली आहे हे आपल्याला ह्यातनं कळतं. या कॅल्क्युलेटरचा उद्देश हा आहे की तुम्ही प्रत्येक गोष्ट, जीवनावश्यक सगळ्या गोष्टी, यात फोन किंवा बाकीच्या काही गोष्टी नाही आहेत, काही काही चैनीच्या गोष्टीसुद्धा आम्ही यात टाकलेल्या आहेत, पण त्यात तुम्ही बघू शकता खरी खोटी किंमत, कंपॅरेटिव्ह किंमत ही तुम्ही सांगू शकता.
आणि आता वेळ झाली आहे होऊ द्या चर्चाची. बीबीसी मराठीच्या फेसबुक पेजवर आज आम्ही प्रश्न विचारला होता, हिंदू महासभेच्या एका महिला नेत्यानं महात्मा गांधींच्या प्रतिमेला गोळ्या झाडल्या, आता हे विकृतीचं लक्षण आहे का असं आम्ही विचारलं होतं आणि निवडक प्रतिक्रिया बघणार आहोत. आपली पहिली प्रतिक्रिया अतुल बनसोडे यांची. त्यांचं म्हणणं, 71 वर्षांनंतरही गांधीजींना हे लोक घाबरतात, पुतळ्यावर गोळी झाडावी लागते इतकी त्यांना भीती आहे. आणि महेश ठाकरेंचं म्हणणं आहे की गांधींना व्यक्तिगतरित्या ते संपवू शकले पण त्यांचे विचार मात्र अजूनही जिवंत आहेत. आणि पुढची प्रतिक्रिया आहे साबीर देशमुख यांची. ते म्हणत आहेत, मी कामानिमित्त 8 वर्ष दुसऱ्या देशात वास्तव्याला होतो, अशा घटनांमुळे ते आपल्याला फार नावं ठेवतात. आणि ही चर्चा अजूनही सुरू आहे. तुम्ही फेसबुक ट्विटर दोन्हीकडे तुमची मतं नोंदवू शकता. याच्याबद्दल आणखीनही तुम्हाला सविस्तर वाचता येईल बीबीसी मराठीच्या वेबसाईटवर. यानंतर आपल्याला जायचं आहे आपल्या डिजिटल व्हिडिओजच्या विश्वाकडे आणि एक महत्त्वाची बातमी आपल्याला बघायची आहे. नेपाळमधली एक महिला DJ आपल्याला पाहायची आहे आणि तिने कशी चाकोरी मोडली आणि ती त्यातनं कशी बाहेर पडली ही कहाणी आपण पाहणार आहोत. कुठेही जाऊ नका, आम्ही लगेच येतोय. नवा दृष्टिकोन, अनंत शक्यता. बीबीसी न्यूज मराठी, तुमचं विश्व समृद्ध करा. तुम्ही पाहताय बीबीसी विश्व. यूट्यूबवरचं सगळ्यात हिट चॅनल होण्याची धडपड कोणत्या थराला जाऊ शकते याचं एक उदाहरण आता आपण बघणार आहोत. टी सिरीज या चॅनलला मागे टाकण्यासाठी प्यू डाय डाय या चॅनलचे फॅन असलेल्या काही हॅकर्सनी जगभरातले अनेक डिव्हायसेस हॅक केले. पाहूया हे सगळं कशासाठी झालं ते. Everybody, printers did an oopsie. Number one, unsubscribe from T-Series. Number two, skin done, cause we only just begun. I review you, 0-5 is gone. So come on, T-Series, looking hungry for some drama. We felt like we were promoting change, and it did feel exciting. I felt kind of like a hero. Never hide from the fear and panic that will just haunt you continuously for what you've done. 99% of them were good, positive messages, like, you're doing something good. And that 1% is like people sending me pictures of nooses, like, kill yourself. थोडक्यात म्हणजे अव्वल ठरण्यासाठी लोक चाकोरी बाहेरचे मार्ग वापरायलाही मागे पुढे पाहत नाहीत हेच खरं. पण आयुष्यात सगळ्यांनाच चाकोरी बाहेर पडणं शक्य होतं असं काय नाही. नेपाळमधली 22 वर्षांची सुष्मिता, तिला DJ होण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. बीबीसीच्या श्रीजना श्रेष्ठा यांनी तिची भेट घेतली. DJ नानी फर्स्टमा त फ्यामिलीले नबुझ्दाखेरि त अब यो यस्तो काम नगर राम्रो होइन, अब छोरी मान्छेहरू राति हिँड्नुपर्ने हो त्यो हो भनेर मम्मी ड्याडीले भन्नुहुन्थ्यो. यस्तो काम गरे के काम, मान्छेले कुरा गर्न थाल्छ कि हो के भइरहेको हो. मम्मीले लगेर क्यासहरू देखाए, यस्तो यो DJ भनेको गीत बजाउने हो यस्तो हो भने छर छिमेकदेखि लिएर आफन्तदेखि लिएर सबैलाई कुरा मिलाएर केटी DJ भनेपछि सबैजना पुरै अब हुर्क हुने. काम गर्दाखेरि त यस्तै मान्छेहरू बोल्न आउने, हाइहाल्लो गर्न आउने, कोही सिधै आई लभ यू भन्न आउने, कोही फुल दिन आउने, सिधै आएर तिम्रो फोन नम्बर देऊ, तिम्रो फिक्स्ड गाडी देऊ भन्न माग्नुहरू धेरै हुन्छ. बजाइरहेको थिएँ आफ्नै तालमाथि, सिधै पछाडि भएर मान्छेहरू सिधै पुरा अङ्गालमा बार्न आयो. जसँग भएर को को भएर नसुनेको मान्छे अब एकासी कसरी अङ्गालमा आयो. यस्तो घटना भनेको अगल झुकल हुने हो, कुनै कुनै बेला हुने हो, त्यस्तो प्राय जसो पनि हुने पनि होइन. यस्तो घटनालाई आफूले सम्हालेर आफू अगाडि बढ्ने, अब आफ्नो प्रोफेसन पनि यही हो, त्यही भएर अब यही फिल्डमा मजाले ध्यान दिने, अगाडि बढ्दै जाने त्यही हो. पछि गएर म बाहिर गएर सिकेर आउने विचार छ, त्यसपछि अब इन्टरनेसनल DJ बन्ने विचार छ. छोडिदिनु जस्तो लागेको छ, वक्क लागिसकेको थियो फर्स्टमा त, के आउँदा पनि नआउने, सबैको मन जितेर सबैबाट चाहिँ सामान पाएर इज्जत पाएर ठुलो लागिरहेको छ.
इतरही घडामोडींचा वेध आपण घेतच राहणार आहोत. पाहत रहा बीबीसी विश्व. नवा दृष्टिकोन, अनंत शक्यता. बीबीसी न्यूज मराठी, तुमचं विश्व समृद्ध करा.